न्यू टॉय होय रे. नवीन मोबाईल घेतला टाकू का? नाही कुछ नाही काही करता. सिम कार्ड मराठी सिम कार्ड तुम्ही मला हिंदीतून बोलला होता का आत्ता एकदा? नाही ना. मराठी वेगळे नऊ नागपूरचं कुठे आहे गटार? तू घेतला का आत्ता? हा झालं काम झालं. अरे 11 आउट कर ना. ये ना